नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एचपी ऑनलाइन अकॅडमीवर सर्वांचे स्वागत आहे। तर एचपी ऑनलाइन अकॅडमीवर आज आपण पोलीस भरतीसाठी लागणारी पुस्तक सूची विथ लाइव या माध्यमातून पाहणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, आपले पोलीस भरतीचे एकूण चार विषय आहेत, त्याप्रमाणे आपल्याला पुस्तकाची सूची मिळेल। हा व्हिडिओ परिपूर्ण पहा। विद्यार्थी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये मार्गदर्शक कमी पडत आहेत, आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी बरेच अडथळे येत आहेत, त्या माध्यमातून आम्ही ऑनलाईन माध्यमातून आपल्या स्मार्टफोनवर अशी योग्य माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत असतो। तत्पूर्वी, आर्थिक घडी ही राज्याची जशी कोलमडलेली आहे, तशीच आपले आई वडिलाची पण आणि आपली आर्थिक घडी, आर्थिक बाजू ही कोलमडलेली आहे। विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यासाठीच हा आमचा ऑनलाईन प्लॅटफॉर्म सुरू केलेला आहे। पिंपरी चिंचवडमधील नामांकित प्लॅटफॉर्म म्हणून ओळखला जाणारा हा ऑनलाईन प्लॅटफॉर्म आम्ही आज तागायतपर्यंत 8 ते 10 महिन्यापासून चालू आहे, अविरत पणे चालू आहे। विद्यार्थी मित्रांनो, रोज संध्याकाळी 7 वाजता आम्ही लाईव्ह राहतो, गुगल मीटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतो, तसंच विद्यार्थी मित्रांनो असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याच्या सेवेत हजर असतात। तर विद्यार्थी मित्रांनो, विषयानुसार आपण स्टेप बाय स्टेप सर्व पुस्तक पाहणार आहोत। तर विद्यार्थी मित्रांनो, पाहायचे आहेत सुरुवातीला मराठी व्याकरण साठी कोणते पुस्तक यूज करायचे। भरपूर मेसेज येतात मला, सर कोणतं पुस्तक वाचायला पाहिजे। बाजारामध्ये महासागरासारखी पुस्तकाची लायब्ररी आहे, महासागरासारखी पुस्तक आहेत, पण त्यातली एकच नदी निवडायची आहे आपल्याला। ती नदी म्हणजे आपला प्रवाह असणार आहे, आणि त्या प्रवाहाच्या माध्यमातून आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये यश मिळवायचं आहे। आणि कोणते मोजके किती पुस्तक वाचणं गरजेचं आहे, सतत तेच पुस्तक वाचल्यावर 100% आपल्याला यश कसं मिळणार आहे, या माध्यमातून आपल्या आजच्या लेक्चरमध्ये ही संपूर्ण माहिती पाहणार आहोत। बघा मित्रांनो, मराठी व्याकरणसाठी लक्ष द्या इकडे, मराठी व्याकरणसाठी 25 गुण असतात पोलीस भरतीसाठी, गणित बुद्धिमत्तेसाठी 50 गुण असतात आणि सामान्य ज्ञानसाठी 25 गुण असतात। आता विचार केला, मराठी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान हे दिसायला 3 विषय दिसतात, पण सिलेबस खूप मोठा आहे, याच्यासाठी कोणते पुस्तक वाचणं गरजेचं आहे। सुरुवातीला मी मराठी व्याकरणच्या बाबतीत सांगेन। बघा, पहिलं पुस्तक आहे मोरा वाळिंबे सरांचं। कोणाचं आहे? मोरा वाळिंबे सरांचं आहे। त्याच्यानंतर दुसरं पुस्तक आहे बाळासाहेब शिंदे सरांचं। बघा, याच्यातून तुम्ही जर मराठी व्याकरणचा अभ्यास केला, व्याकरण बोलतोय मी, मराठी व्याकरणचा अभ्यास जर मोरा वाळिंबे सरांच्या पुस्तकातून केला, तर बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकातून प्रश्न उत्तरचा अभ्यास करायचे, कोणते प्रश्न परीक्षेला येतात त्या पद्धतीने करायचे। आता या दोन पुस्तकं कशी दिसतात, कशी आहेत सद्यस्थितीमध्ये, ते पण मी तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून दाखवणार आहे। हे पहा मित्रांनो, सुगम मराठी व्याकरण, काय सुगम मराठी व्याकरण हे पुस्तक तुम्हाला घ्यायचं आहे। सुगम मराठी व्याकरण हे पुस्तक तुम्हाला मराठी व्याकरणसाठी खूप वरदान ठरणार आहे, आणि या पुस्तकातून तुम्हाला व्याकरण शिकायचं आहे। तसेच याचं पिल्लूच म्हणतो मी थोडक्यात, याचं पिल्लू किंवा याच्यासोबत जे पुस्तक येतं ते व्हेरी इम्पॉर्टंट आहे शब्द संग्रहासाठी, आणि ते फक्त हे पुस्तक घेतल्यानंतरच ते पुस्तक मिळत असतं, सेपरेटली ती पुस्तक मिळत नाही। याची किंमत सुद्धा 268 रुपये आहे, 10% डिस्काउंट असेल, 250 किंवा 240 पर्यंत आपल्याला हे पुस्तक मिळून जाईल। खूप सुंदर पुस्तक आहे। याच्याशिवाय यूपीएससी पर्यंत जर मराठी असेल, यूपीएससीला सुद्धा हेच पुस्तक वापरलं जातं, खूप सुंदर आहे। हे पुस्तक वापरल्यानंतर तुम्हाला कुठलंही पुस्तक वापरायची गरज पडणार नाही। त्याच्यानंतर बघा, याच्याच जोडी म्हणजे पिल्लू दाखवतो तुम्हाला, हे काय शब्दरत्न हे पुस्तक एकदम खूप छान आहे। हे सर्वच्या सर्व आपल्याला वाचून काढायचं आहे, मस्त पैकी 1-1 तास जर वाचलं तर 8 दिवसात हे पुस्तक पूर्ण होतं। त्याच्यानंतर दोन पुस्तकं झाल्यानंतर आपल्याला प्रश्न उत्तरासाठी बाळासाहेब शिंदे सरांचं मराठी परिपूर्ण मराठी व्याकरण हे पुस्तक तुम्ही वापरू शकता। प्रश्न उत्तराचा आढावा याच्यामध्ये तुम्हाला 3100 म्हणजे 3100 आता वाढले असतील 3200-3300 प्रश्न याच्यामध्ये समावेश करून दिलेला आहे। एकदम सुंदर पुस्तक आहे, एकदम व्यवस्थित आहे। चला मग नंतरचा विषय बघू आपण। आता नंतरच्या विषयामध्ये बघा, गणिताला विषय खूप सुंदर विषय आहे, गणित आउट ऑफ मार्क देणारा। याच्यामध्ये सरांचं म्हणजे नितीन माले सरांचं पुस्तक वापरा तुम्ही, 100% तुम्हाला यशापर्यंत जाण्यासाठी खूप मोलाचं मार्गदर्शन देणारं पुस्तक आहे नितीन माले सरांचं। खूप छान पुस्तक डिझाईन झालेलं आहे, 7वीच्या स्कॉलरशिपचे प्रश्न याच्यामध्ये आहे,
आणि प्रत्येक प्रकारचं तुम्हाला गणित याच्यामध्ये मिळत असतं. मी ऍक्च्युली गणिताचं पुस्तक हे करा ते करा म्हणत नाही, पण टास्क आवर्जून सांगतोय सरांचं करा बेस्ट आहे, सरांचं करा बेस्ट आहे. त्याच्यानंतरच बघा दोन नंबरचं पुस्तक पंढरीनाथ राणे, पंढरीनाथ राणे सरांचं चैताली प्रकाशन, चैताली प्रकाशनचं हे पुस्तक तुम्ही वापरू शकता. पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक एकदम सुंदर आहे. आता हे पुस्तक पाहून घ्या, पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक आहे बघा चैताली प्रकाशन. पंढरीनाथ राणे सरांचं चैताली प्रकाशन गणित संपूर्ण गणित संपूर्ण गणित हे पुस्तक तुम्हाला रेफर करायचं आहे. त्याच्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे नितीन माले सरांचं जुनी आवृत्ती आहे माझ्याकडे, नितीन माले सरांची मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स हे पण पुस्तक. तुम्हाला दोन पुस्तकांमधून अभ्यास करायचा आहे, कोणा कशाचा अंक गणिताचा, त्याच्यानंतर बुद्धिमत्तेचा पण लगेच सांगेन मी तुम्हाला. बघा मॅजिक ऑफ मॅथमॅटिक हे पुस्तक सुंदर एकदम सुंदर मस्त आहे, तुम्हाला याचं रेफर करू शकता. विद्यार्थी मित्रांनो वाटलं तर स्क्रीनशॉट मारायचा, दुकानदाराला दाखवायचं सर मला हे पुस्तक पाहिजे, त्याच्यानंतर तुम्हाला ते मिळून जाईल. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ज्या अडचणी येत असतात त्यासाठी माझा नंबर सुद्धा मी तुम्हाला इथे कोपऱ्यामध्ये दिलेला आहे, डायरेक्ट मला मेसेज करायचा, फोन करायचा, कॉल करायचा, व्हॉट्सअप करायचं. पोलीस भरतीसाठी एक फौज निर्माण करण्याचं आम्ही जे ऑनलाईन माध्यमातून काम करत आहे, आजपर्यंत 550 जास्त विद्यार्थ्यांनी आमच्या संपर्कात येऊन क्लासेस केलेले आहेत आमच्या ऑनलाईन माध्यमातून मराठी व्याकरण शिकवण्यासाठी आहे. पोलीस भरती गुरु म्हणून ओळखले जाणारे हरदेश सर आहे, मी स्वतः गणित बुद्धिमत्ता शिकवत असतो, दोन मॅनची आर्मी आहे, दोघं जण आम्ही सर्व विषय कव्हर करत असतो. विद्यार्थी मित्र एकदा क्लासला अवश्य भेट द्या, एका दिवसाची कुठलीही फीस आकारली जाणार नाही आणि त्या फीसच्या माध्यमातून तुम्हाला त्या आमची क्वालिटी समजून येईल. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो गणित हा विषय झाला, गणितानंतर आपला विषय आवडता म्हणजे बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ताचं कोण अनिल अंकलकी सरांचं पुस्तक वापर, अंकलगी सरांचं पुस्तक वापरा. त्याच्यानंतर चौथं आहे बघा जी किरण, जी किरण या सरांचं पुस्तक वापरायचे, जी किरण सरांचं पुस्तक वापरायचे, खूप सुंदर आहे. पोलीस भरतीसाठी बरेच क्वेश्चन याच्यामधून आलेले आहेत आजपर्यंत, म्हणून मी तुम्हाला सुचवत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अनिल अंकलकी सरांचं पुस्तक नाहीये, पण जी किरण सरांचं माझ्याकडे आता अवेलेबल आहे, ते तुम्हाला दाखवतो, त्यांचे लेखक दाखवतो. हे बघा कोणता, के दत्ताज पब्लिकेशन पुणे असं दिलेलं आहे पुस्तक, जुनं आहे. लेखक कोण आहेत, जी किरण सर, जी किरण सर आहेत, यांचं पुस्तक तुम्ही बुद्धिमत्तेसाठी वापरू शकता. 100% वापरा, 100% यश मिळवा, काहीही नाही. पुस्तकाच्या ॲडव्हर्टायझिंगसाठी मला काही मिळत नाही, दर्जेदार पुस्तक आहेत म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही किंवा मला काही इन्कम भेटतंय म्हणून मी यांचे पुस्तकं दाखवतोय, अजिबात नाही. दर्जेदार पुस्तकाचं मार्केटिंग होतच असतं ऑटोमॅटिकली. त्याच पद्धतीने आपण आपल्या युट्यूब चॅनलवर किरण सरांचे पुस्तक वापरायचे, पंढरीनाथ राणे सरांचे, नितीन मालाय सरांचे, मोरवाळंबी सरांचे आणि बाळासाहेब शिंदे सरांचं प्रश्नासाठी पुस्तक वापरा असं म्हणून सांगत आहे मी. तर विद्यार्थी मित्रांनो त्याच्यानंतर आपला आवडता विषय म्हणजे सामान्य ज्ञान, ज्याचा खूप अभ्यास करून कमी मार्क मिळवून देणारा विषय म्हणजे सामान्य ज्ञान. ओके, त्याच्यामध्ये बघा याचा खूप अभ्यास करा 100% मार्क मिळतील, याचा खूप अभ्यास करा 100% मार्क मिळतील, पण याचा 100% अभ्यास करा 90% मार्क मिळतील, म्हणजे 10% कमीच मिळत असतात. ह्या सामान्य ज्ञानासाठी परेशान असलेले पोरं आहेत बघा. याच्यामध्ये तुम्हाला तात्यांचा ठोकळा किंवा एकनाथ पाटील सरांचा ठोकळा, एकनाथ पाटील सरांचा ठोकळा वाचू शकता. नंबर 2 तुम्हाला जर वाटलं दुसरं एखादं पुस्तक वापरावं, दुसरं कुणाचाही ठोकळा वाचावं, तुम्ही एक्स्ट्रा एखादा ठोकळा वाचू शकता याच्यामध्ये, कुणाचे वाचा सामान्य ज्ञानाचा विषय तात्यांचा ठोकळा वाचल्यानंतर. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्वाचे म्हणजे पाठ्यपुस्तकाचा अभ्यास परिपूर्ण असला पाहिजे या घटकामध्ये. सामान्य ज्ञानमध्ये पाठ्यपुस्तकाचा अभ्यास जर तुमचा परिपूर्ण असेल तर तुम्हाला ठोकळा प्लस पाठ्यपुस्तक जर वापरले याच्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञानावरला कोणताही विषय आला आणि कुठलाही टॉपिक आला तर 100% त्याच्यामध्ये यश मिळतं. आता बघा विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांची हे असते की सर चालू घडामोडीचे पुस्तक कोणते वापरायचे, चालू घडामोडी, चालू घडामोडीसाठी कोणते पुस्तक वापरायचे. कोणतंही एक वार्षिक घ्या, कोणतंही वार्षिक सिम्प्लिफाईड घ्या किंवा माझ्यासारखा काय घ्या अभिनव प्रकाशांचं एक वार्षिक घ्या, म्हणजे 2020 मध्ये घडलेल्या घटनाचं वार्षिक आहे, म्हणजे वर्षातील सर्व घडामोडीचा आढावा याच्यामध्ये घेतलं जातं. याची किंमत असते 2,250 रुपये असते. आता याची किंमत किती आहे बघा, 260 आहे, पण डिस्काउंट मध्ये तुम्हाला 200 रुपयापर्यंत मिळून जातं. खूप सुंदर पुस्तक आहे, घेऊ शकता तुम्ही, पण हे घ्या किंवा सिम्प्लिफाईड घ्या
किंवा युनिक अकॅडमीची काही पुस्तकं बाजार आहेत ते घ्या, पण तुम्हाला एक वार्षिक सोबत ठेवावंच लागेल. आणि नंतर त्याच्यानंतर लक्षवेध सारखे मासिक असतील किंवा परिक्रमासारखे मासिक असतील ते पण वाचायचे आहेत तुम्हाला, कारण हे खूप मोठा ब्रॉड विषय आहे सामान्य. त्यामध्ये तुम्हाला सर्वात महत्वाचं वार्षिक घ्यावाच लागेल. एक वार्षिक झोपत ठेवल्यानंतर तुम्हाला त्या वर्षातील पूर्ण घडामोडी तुम्हाला मिळून जातील. त्या वर्षातील घडामोडी जर तुम्हाला माहीत असतील विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला अभ्यास करणे सोपं जाईल. अभ्यास करण्यासाठी पुन्हा महिन्यावर यावं लागेल. महिना 15 दिवस, 1 दिवस म्हणजे रोज चालू घडामोडी केलात तर तुम्हाला चालू घडामोडीमध्ये कोणताही डाऊट येणार नाही किंवा कोणताही शंका राहणार नाही. उपस्थित सर्व प्रश्न तुम्हाला समजून जातील, उमजून जातील सर्वच. आता साधा प्रश्न विचारला तुम्हाला जर राफेल विमान कोणत्या देशाकडून खरेदी केली, तर तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. त्याचं उत्तर कमेंट बॉक्स मध्ये सांगू शकता तुम्ही. चला विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं अजून आता अभ्यास परिपूर्ण झाला आपला तर काय करायचं सर, हे सगळ्यांचा प्रश्न असतो. अभ्यास माझा परिपूर्ण झालेला आहे, आता अभ्यासानंतर मला काय करावं लागेल? तर विद्यार्थी मित्रांनो, मी स्पष्ट आणि सर्वांना सांगत असतो, आजपर्यंत जे सांगितलंय ते तुम्हाला पण सांगत आहे विद्यार्थी मित्रांनो. अभ्यास झाला, एवढे विषयाची पुस्तकं मन वाचलेत, यातलं काही नॉलेज मला येतंय, आता काय करायला पाहिजे? सगळ्यात महत्वाचं असतं पोलीस भरतीसाठी, वर्दीसाठी दर्दी असणाऱ्या होतकरू विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात महत्वाचं असतं प्रश्नपत्रिका सोडवणे. काय? प्रश्नपत्रिका सोडवणे. प्रश्नपत्रिका सोडवते वेळेस लक्ष द्या इकडे. काय? प्रश्नपत्रिका सोडवते वेळेस परत शंका आली असेल की आपल्याला पुस्तक कोणतं वापरायचं, परत शंका आली असेल पुस्तक कोणतं वापरायचं प्रश्नपत्रिकेसाठी. बघा हे 262 मेगा पोलीस भरती प्रश्नपत्रिका संच, हे प्रकाशन नोबेल प्रकाशनचं पुस्तक आहे. बघा हे 262 मेगा पोलीस भरती प्रश्नपत्रिका संच, या पद्धतीने तुम्हाला हे पुस्तक वापरू शकता. 100% तुम्हाला यश मिळवून देणार असेल तुम्हाला याच्यामध्ये 262 प्रश्नपत्रिका, म्हणजे कमीत कमी 2600 2600 × 262 × 100 म्हणजे बघा 26200 प्रश्न तुमच्या खानाखालून, हाताखालून, डोक्याखालून, पेन खालून, डोळ्याखालून, तोंडामधून, सर्व ठिकाणून आपले जाणार आहेत सोडवल्यानंतर. सोडवलं नसल्यावर काहीच येणार नाही. म्हणजे 26200 प्रश्न या पुस्तकाने डिझाईन केलेला आहे. तर मग हे 26200 प्रश्न आपल्या माइंडमध्ये जाणारच आहेत ना. मग अजून एखादी संभाव्य टेस्ट घ्या, आमच्या टेस्ट सिरीज आहे ते जॉईन करू शकता. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात सांगायचं महत्त्वाचं म्हणजे हे पुस्तक वाचले आता रिव्हिजनसाठी काय सर, रिव्हिजनसाठी काय करायला पाहिजे? तर आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत वन लाइनर. इथे लिहितो वन लाइनर. वन लाइनर ड्रायव्हरसाठी वेगळे असतील, पोलीस चालकासाठी वेगळे असतील, पोलीस भरती पोलीस शिपायांसाठी वेगळे असतील. हे वन लाइनर तुम्हाला घरपोच मिळतील, हे वन लाइनर तुम्हाला घरपोच मिळतील. त्यासाठी तुम्हाला हा कॉन्टॅक्ट नंबर पण मी दिलेला आहे. जर तुमचा अभ्यास कव्हर झालेला आहे, तुम्हाला रिव्हिजन मारायचं आहे आणि कमी कालावधीमध्ये जास्त वाचन करून तुम्हाला एकदा रिपीट रिपीट रॅपिड टेस्ट करायची आहे आपली. रॅपिड टेस्ट म्हणजे काय? रॅपिड रिव्हिजन म्हणता येईल. फास्टली म्हणजे क्विक रिस्पॉन्स. आता सध्याच्या ह्याच्यामध्ये क्वारंटाईन, लॉकडाऊन, रॅपिड टेस्ट, फुल टेस्ट अशा शब्द आहेत. त्या पद्धतीने रॅपिड रिव्हिजन करण्यासाठी तुम्हाला हे वन लाइनर खूप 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 महत्वाचं असणार आहे. या पद्धतीने आपल्या पुस्तकामध्ये, लायब्ररीमध्ये, आपल्या स्वतःच्या लॅबमध्ये मोरावळे आंबे सरांचं पुस्तक, बाळासाहेब शिंदे सरांचं, नितीन माले सरांचं पंढरीनाथ राणे, एकनाथ पाटील सरांचं एखादा एक्स्ट्रा कोठोकळा आणि चालू घडामोडीसाठी एखादं वार्षिक पब्लिकेशन, हे सर्व पुस्तक वापरत वेळेस एक लक्षात ठेवायचं, या पुस्तकामध्ये तुमचे स्वतःचे असले पाहिजेत, कारण तुम्हाला हे परीक्षेपूर्वी नोट डाऊन करून घेता येईल या पुस्तकामध्ये कोणता पॉईंट मी कधी वाचला होता. आणि त्या वाचलेला नोट डाऊन केलेला परीक्षेपूर्वी 8 दिवस आपल्याला रिव्हिजन देण्यासाठी होतील. वन लाइनर घेऊ शकता तुम्ही माझ्याशी संपर्क करून. 96 65 48 48 48 हा नंबर आहे, करून घ्या नोट डाऊन. आजच व्हॉट्सअपला मेसेज करायचा. करंट अफेअरचे स्टेटस आमचे पाहता येतात, नोकरीचं प्रत्येक अपडेट पाहता येतं. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर जे विद्यार्थी आता तलाठी परीक्षा देणारे इच्छुक आहेत त्यांच्यासाठी पण एक पुस्तकाची सूची दिलेली आहे. त्याच्यानंतर वनरक्षक, पोलीस भरती, पोलीस शिपाई, पोलीस चालक, पोलीस SRPF, लोहमार्ग, सर्व विद्यार्थ्यांसाठी हेच पुस्तक अवेलेबल आहे. सर आता मला परत मेसेज करतो काही विद्यार्थी की सर आम्ही आता मी चालकचा अभ्यास करतो तर मी कोणतं पुस्तक वापरायला पाहिजे? तर बाबा तू हेच पुस्तक वापर, फक्त चालकचं एक एक्स्ट्रा पुस्तक वाच, त्यांचे नियम वाच. सर मी SRPचा अभ्यास करतो, SRPला कोणतं? अरे हेच वापर ना दादा. सर मी गणिताचा अभ्यास करायचे, कोणतं पुस्तक वापर? अरे हेच वापर.
काय कर नितीन माले सरांचं पंढरीनाथ राणे सरांचं आणि लांकलकीचं जी किरणचं पुस्तक वापर, तुला सरळ सेवेला काहीच अडचण येणार नाही. प्रश्नपत्रिका सोडव, 100% अभ्यास. लई समजला, मार्गदर्शन करायला एचपी ऑनलाईन अकॅडमी तुमच्या सोबत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जे आजपर्यंत प्रेम दिले त्याचा मोबदला म्हणजे मी तुम्हाला केलेलं मार्गदर्शन असणार आहे. निशुल्क मध्ये आपण बरेच काम करत असतो. आमचा क्लास सोडला तर बाकीचे सर्व काम निशुल्क आहे. युट्यूबचे व्हिडिओ तुम्हाला निशुल्क पाहायला मिळतात. पाहू शकता, लाईक करा, सबस्क्राईब करा. जवळच्या व्यक्तींना आमचे व्हिडिओ पाठवा. पोलीस भरतीसाठी काय करावं लागतं या सर्व गोष्टीचा जर विचार घ्यायचा असेल तर आमच्या सबस्क्रायबर केल्यानंतर तुम्हाला सर्व पोलीस भरतीचा अपडेट असेल. कोणते पुस्तक वाचले पाहिजे, किती अभ्यास केला पाहिजे, किती तास अभ्यास केला पाहिजे, या सर्व गोष्टीचा आढावा आपल्या पोलीस भरतीच्या चॅनलवर मिळून जाईल. आणि काही दिवसांनी आपण कागदपत्र, पोलीस भरतीसाठी कागदपत्र, आवश्यक कागदपत्र महिलेसाठी, पुरुषांसाठी, चालकासाठी, लोहमार्गासाठी, सर्व पोलीस भरतीच्या सर्व पोस्टसाठी आपण तो व्हिडिओ टाकणारच आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सेफ डिस्टन्स म्हणजे घरीच राहा, घरीच राहा, सॅनिटायझर वापरा आणि सुरक्षित राहा. या पद्धतीने ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून शिका, कमी पैशात जास्त नॉलेज मिळवा. माझाच क्लास लावा असं नाही, तुम्हाला जे आवडेल ते लावा, पण ऑनलाईनच शिका विद्यार्थी मित्रांनो. आणि कमीत कमी पैशामध्ये जास्तीत जास्त शिकायचा प्रयत्न करा. थँक्यू व्हेरी मच. जय हिंद, जय स्वच्छ भारत.